मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेठ माणूस क्रिएशन या मराठी एडिटिंग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज खूप कडक असा एक इंस्टाग्राम ट्रेंडिंगचा जो ॲटिट्यूड स्टेटस आहे तो कशाप्रकारे क्रिएट करायचा हे सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओत आपण मटेरियल यूज करणार आहे, त्याला पासवर्ड नाही आहे व त्याचबरोबर आपलं शेक इफेक्ट वेटमार्क आहे त्याला देखील पासवर्ड नाही आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करणं फ्रीच असतं आणि व्हिडिओला लाईक नसेल की लगेच लाईक करून घ्या. ह्या व्हिडिओचं मटेरियल आपण आपल्या वेबसाईट आहे त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपल्याला तीन लिंक भेटतील, ऑल मटेरियल, शेक इफेक्ट, बीटमार्क. अशा ते तुम्ही ओपन करून घ्यायचे आहेत आणि तिथनं शेक इफेक्ट, बीटमार्क इम्पोर्ट करायचे आहेत आणि मटेरियल डाउनलोड करायचं आहे. आणि नंतर जर तुम्हाला तिथून डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम आला तर आपलं आजचं मटेरियल उद्या असं आपल्या टेलिग्राम चॅनलवरती येतच असतं. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला देखील जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर चला आपण ह्या व्हिडिओचा आधी सर्वात पहिले डेमो बघून घेऊया. आपण आजचा व्हिडिओ आपण इथे सुरू करूया. मुंबई का किंग कौन? वहां बैठे. मित्रांनो, अशा प्रकारची व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी तुम्हाला आपलं अलाइड मशीन ॲप लागणार आहे. तर त्या अलाइड मशीनची लिंक जी आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. तिथून ते तुम्ही जाऊन सिम्पली डाउनलोड करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आपलं जे शेक इफेक्ट आणि बीटमार्क आहे आणि त्याचबरोबर मटेरियल आहे ते तुम्ही सर्वात पहिल्यांदा आपलं इम्पोर्ट करून घ्यायचे आणि मटेरियल डाउनलोड करून घ्यायचे. नंतर सिम्पली आपल्याला व्हिडिओ एडिटिंग आपण सुरुवात करूया. नंतर आपले जे बीटमार्क आहे त्याला ओपन करायचे अशा प्रकारे काही, आणि ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेलच की पहिली PNG आहे आणि दुसरी PNG आहे ती ऑलरेडी इथे ॲडेड आहे. तर आपल्याला इथे काहीही करायचं नाही आहे. नेक्स्ट तुम्ही पाहू शकता इथे. तर सर्वात आधी स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. आपलं मटेरियल जिथे आहे तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आता एक इफेक्ट भेटेल इथे लाईटवाला. तर तो इफेक्ट आपल्याला जे 4.10 आपले थर्ड बीट आहे तिथपर्यंत लॉंग ठेवायचं आहे आणि त्याला असं धरून अशा प्रकारे खाली खेचून घ्यायचं आहे. आणि खाली खेचल्यानंतर त्या इफेक्टवर थोडंसं अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. मूव अँड ट्रान्सफॉर्मर जाऊन थोडंसं असं सेट करून द्यायचं आहे. नंतर सेट केल्यानंतर आणखीन एकदा प्लसवरती टच करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. ओके, इमेज आणि व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आता आपलं मटेरियलमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यावर तुम्हाला एक फायरवाला इफेक्ट भेटेल. तो देखील आपल्याला तिथपर्यंतच लॉंग ठेवायचा आहे. ओके, ठेवल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ब्लेंडिंगवर जायचं आहे, लाईटनवर जायचं आहे आणि स्क्रीन करायचं आहे. ओके, तर स्क्रीन देखील केलेलं आहे. स्क्रीन केल्यानंतर आपल्याला एकदा इथून बॅक यायचं आहे. आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर त्यातल्या पहिल्या PNGवरती क्लिक करायचं आहे आणि PNGवर क्लिक केल्यानंतर इफेक्ट्स ऑप्शनवर जायचं आहे आणि इथं 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचे आहेत. कॉपी इफेक्ट केल्यानंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे. आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर पहिल्या PNGला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर पेस्ट करण्यासाठी सिम्पली PNGवर क्लिक करायचं आहे आणि ते इफेक्टच्या ऑप्शनवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचे आहे. तर ह्याला पेस्ट इफेक्ट करून झालेला आहे. नंतर इथून सिम्पली बॅक यायचं आहे. आपला आणखीन आता शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे. त्यातल्या 2 नंबरच्या PNGवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्याच प्रकारे इफेक्टमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचे आहेत. कॉपी इफेक्ट केलेले आहेत आपण. तर आणखीन एकदा बॅक यायचं आहे. आपला प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि 2 नंबरची PNG आहे मुंबई का किंग कौन, त्या PNGला हा इफेक्ट त्याच प्रकारे पेस्ट करून द्यायचा आहे. ओके, तर एवढं झाल्यानंतर आता 4.10 म्हणजे आपल्या बीटपर्यंत येते तिसऱ्या. आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आता आपल्याला तुम्हाला 1 सेकंदाचा व्हिडिओ भेट दिलेला आहे. आपण फक्त आणि फक्त 1 सेकंदाचा आहे, जास्त मोठा नाही आहे. तर तो ॲड करून घेतलेला आहे आपण. तर ओके, ॲड झालेला आहे. नंतर सिम्पली त्याच्या पुढील बीट आहे 5.21ला. तर तिथे यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या मॉडेल जे आहे त्याचे फोटो आहेत त्यातलं फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर नेक्स्ट बीटला यायचं आहे यावरती क्लिक करून आणि अशा प्रकारे 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून लॉंग करून द्यायचं आहे. याच प्रकारे दुसरी इमेज आहे ते देखील लावून द्यायची आहे. तर ओके, दुसरी इमेज देखील आपण लावून घेत आहोत. तर इमेज सिलेक्ट करायची आहे, 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करायची आहे आणि लास्टच्या बीटपर्यंत येऊन लॉंग करून द्यायचं आहे. तर ओके, एवढं झाल्यानंतर आपल्याला इथून सिम्पली बॅक यायचं आहे. शेक इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा आहे आणि ओपन केल्यानंतर इथं 3rd नंबरचा मॉडेलचा फोटो दिसतोय तुम्हाला, त्यावरती क्लिक करून द्यायचं आहे
आणि इफेक्टमध्ये जाऊन कॉपी पेस्ट करून घ्यायचे. अशा प्रकारे कॉपी पेस्ट केल्यानंतर तुम्ही सिम्पली बॅक यायचं आहे. आपलं जे प्रोजेक्ट चालू आहे तो ओपन करायचा आहे आणि ह्यातले जे 2 आपण इमेज ॲड केले आहेत मॉडेलचे, तर त्या मॉडेलच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इफेक्ट पेस्ट करण्यासाठी इफेक्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे, 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर ओके, पेस्ट इफेक्ट केल्यानंतर आणखीन एकदा आपल्याला हा लास्टचा फोटो आहे मॉडेलचा, त्याला देखील हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. जेव्हा मॉडेलचा फोटो येतो तिथे यायचा आहे, प्लसवरती टच करून द्यायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं आहे, आपल्या मटेरियलमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक शॅडो भेटेल. तर ही शॅडो आपल्या लास्टच्या बीटपर्यंत लॉंग करायची आहे आणि 3 डॉटवर टच करून फिल स्क्रीन करायची आहे. ओके, तर फिल स्क्रीन केल्यानंतर अशा प्रकारे थोडी सेट करून द्यायची आहे. नंतर एवढं सेट केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज इन व्हिडिओवर जायचं आहे, आपल्या मटेरियलमध्ये तिथे तुम्हाला अशा प्रकारची PNG दिलेली आहे, त्याला देखील लास्टपर्यंत लॉंग करायचं आहे. ह्या PNGला तुम्ही अशा प्रकारे इथे सेट करून द्यायचं आहे आणि तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही याला लहान मोठं करू शकता. ओके, तर एवढं कंप्लीट झालेलं आहे. एवढं झाल्यानंतर आता आणखीन जेव्हा मॉडेलचे फोटो येतात त्याच्या आधी आपण एक व्हिडिओ क्लिप ॲड केली होती, तिथे यायचं आहे, प्लसच्या बटनावर क्लिक करून द्यायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपण एक तुम्हाला इफेक्ट दिलेला आहे फायरवाला, तर तो लास्टपर्यंत लॉंग ठेवायचा आहे आणि लॉंग ठेवल्यानंतर त्यावर क्लिक करायचं आहे आणि ब्लेंडिंगच्या बटनावर क्लिक करून लाईटनवर जाऊन स्क्रीन करायचा आहे. एवढं कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा मॉडेलचा फोटो येतो तिथे यायचं आहे आणि इथे प्लसवरती टच करून द्यायचं आहे. इथे एक शेप सिलेक्ट करायचा आहे आणि शेप सिलेक्ट केल्यानंतर त्या शेपचं जे साईज आहे ते आपल्याला फुलपणे अशी वाढून घ्यायची आहे आणि त्याचा कलर जो आहे तो आपल्याला पूर्णपणे ब्लॅक ठेवायचा आहे. ब्लॅक ठेवल्यानंतर लास्टला यायचं आहे आणि त्याला लॉंग करून द्यायचं आहे. ओके, तर लास्टला येऊन लॉंग केल्यानंतर तेव्हा शेपवरती टच करायचं आहे, इफेक्टवर टच करायचं आहे, ॲड इफेक्टवर टच करायचं आहे. नंतर इथं ओपेसिटी आणि विजिबिलिटीमध्ये जाऊन इथं पहिलं तुम्हाला ब्लिंकचं ऑप्शन भेटेल, त्यावर क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे आणि त्याची फ्रिक्वेन्सी आहे ती पूर्ण 16 Hz ठेवून द्यायची आहे. ओके, तर एवढं कंप्लीट झाल्यानंतर स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून द्यायचं आहे. इमेज इन व्हिडिओमध्ये जाऊन मटेरियलमध्ये आपण बॉर्डर दिलेली आहे तुम्हाला. ओके, तर बॉर्डर देखील तुम्ही लावून द्यायची आहे. ओके, तर बॉर्डर लावल्यानंतर त्याला आपण लास्टपर्यंत लॉंग ठेवायचं आहे. ओके, तर लास्टपर्यंत लॉंग ठेवल्यानंतर तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार याला अशा प्रकारे छोटंसं मोठंसं करू शकता. नंतर तुमचा जो लोगो असेल तुमचा वॉटरमार्क इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा, तर तो लोगो तुम्ही लावून घ्यायचा आहे. नंतर ह्या व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरील ॲरोवरती क्लिक करून द्यायचं आहे, आणखीन एक ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि तर क्वालिटी जशी तुमच्या फोनची आहे त्यानुसार तुम्ही ते ठेवू शकता आणि एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून एक्सपोर्ट करू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. चला तर भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.